तर फायनली आमचे स्टार्टर इलेले असत आणि हा या बंजारा कबाब, हा या प्रॉन्स कोलीवाडा, हे भरलेले बोंबील आणि क्रॅब तंदुरी. कसा टेस्ट सांगा बच्चे कंपनी चिल्लर पार्टी चांगला भरगतचा अगदी हॉटेल आहे रेस्टॉरंट. ज्वारीची भाकरी आहे. तर आता हे सर्व एवढा मस्तपैकी इलेला आता आहे. आता आम्ही रेमटावणार आहोत. बोलत नाहीत आज खाण्यात बघणार टेस्ट लागला वाटता. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर म्हणजे आम्ही जातो आता पनवेल का, कारण हिच्या बहिणीन आणि माझ्या साडवान सांगितल्या ना पनवेल का महाराष्ट्र लंच होम लय भारी हॉटेल माशांसाठी. तर आज रविवार हा, त्यामुळे आम्ही थंय जातो आणि ती पण दोघा येणार आहेत. म्हणजे हिची बहीण आणि भाऊजी पण थंय येणार आहेत. तर आम्ही सर्व मिळून महाराष्ट्र लंच होम का आता रविवारी जेव चाललो. तर आमचं शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. आम्ही जातो पनवेल का. चलो कल सुबह पनवेल है ना, आज सुबह पनवेल निकलना है. लेट्स गो. आता ट्रेन पकडलो आणि जातो आम्ही जुईनगर का. आणि स्टेशन का दीपालीची बहीण वगैरे येणार, म्हणजे त्यांची फॅमिली येणार. मग आम्ही एकत्र पनवेल का जाऊ. आम्ही आता जुईनगर स्टेशनला येऊन पोहोचलो आणि हय आता दीपालीची बहीण आणि त्यांची फॅमिली येणार आणि त्यांना घेऊन आम्ही पनवेल का महाराष्ट्र लंच होम का जेव जाणार हो. लेट्स गो भाभी, लेट्स गो. चलो आज सुबह पनवेल निकलना है. तर राजवीर आता इलेलो हा. राजवीर काय बोलतो, गॉगल बिगल लाव काय तो. हा लाव गॉगल. अरे एक नंबर. हे किती आहेत सांग, हे किती आहेत? 2 ना. हा मग दिसता बरोबर दिसता. गॉगल एक नंबर हा. 12:25 ची लागली आता आणि हाय 12:36 ची. पनवेल ट्रेन इल्या. तर ह्या पनवेल ट्रेनने आम्ही आता जातो. आता आम्ही फायनली इलो महाराष्ट्र लंच होम का. आणि ह्या काय आहे, ही काय आहे? खांदेश्वर. हा हा खांदा कॉलनी ना. हा खांदा कॉलनी आणि हाय खांदेश्वर रेल्वे स्टेशन आहे आणि मागे पनवेला. तर या दोघांच्या मध्ये ह्या महाराष्ट्र लंच होम हा. तर आता आम्ही फायनली जातो आतमध्ये. तर खाली त्यांचा शाकाहारी हाऊस आहे आणि वरती महाराष्ट्र लंच होम आणि ता नॉनव्हेज साठी आहे. तर वरती आम्ही आता जातो. एंट्री तर मस्तच आहे एकदम. चित्र मोरा काढलेली आहेत. ही आज वाटेक लागली. आता आमच्याकडे थंडा इलेला कोकम सरबत आहे. कोकम सरबत. ओके ओके. कोकम सरबत अगदी थम्सअप सारखे बॉटल आहेत. हे कोण पिणार आहे? थंड आहे काय गरम आहे? हे कसा टेस्ट सांगा बच्चे कंपनी चिल्लर पार्टी चांगला. हो यांची मजा. आज डिसाईड झालो की नाही तुमचं स्टार्टर काय मागवलेला? रुपा का भरलेला बोंबील हवा आणि त्या राजूरच्या पप्पांका काय हवा? शाबाश. म्हणजे आज माझी जागा त्यांच्याने घेतल्याने मानचे. हा कारण आज ते आमचे गेस्ट आहेत त्यामुळे त्यांना आज मान दिलेला क्रॅबचो. ह्यांचा रोजचाच ह्याच्यात काय नाही प्रॉन्स कोली. आणि मग माझ्यासाठी ते काहीतरी नवीन हा ना त्यांचा तंदुरी. हा काय हा बंजारा कबाब ग्रीन मध्ये काहीतरी येतं वाटतं. नाही बस बस. तर आता आम्ही हे 4 स्टार्टर मागवलेले आहो चौघांसाठी आणि ह्यांच्यासाठी चिल्लर पार्टीसाठी कोलंबी. होय होय. ती ऐकणार नाही आज, तुटून पडणारच वाटतं. तर आता एवढं मागवलं आणि त्याच्यानंतर थाळीव मागव. हा ते नंतर डिसाईड करूया काय मागवचे ते. आणि हॉटेल तर एकदम भारीचा, रेस्टॉरंट एकदम भारी आहे. आता स्टार्टरची ऑर्डर देतो आणि तुमका आम्ही रेस्टॉरंट दाखवतो. चला. हे बघा हाय मस्तपैकी जबरदस्त व्ह्यू हा. आणि ह्या व्ह्यूच्या थेट आम्ही बसलेले आहो. हे आहे सर्व चिल्लर पार्टी आहे बसलेल्या. दीपाली आहे बसला, मी आहे बसलाय, राजवीरचे पप्पा आणि दीपालीची बहीण रुपाली आहे बसलेला. राजवीर त्या 2 बहिणींच्या मध्ये बसलेलो.
तर चला आज दाखवतो. हे चित्र पण काढलेले नागपूर, कोल्हापूर, कोकण. अरे आपला कोकण पण हा होय. खरंच लय भारी हा आणि लय मोठा. आणि हा गोल बसूसाठी पण लय भारी आहे. या काय चित्रा मोरा एकदम काढलेले आहेत. हा म्हणजे थै पण हा आणि आजमध्ये पण हा आणि पूर्ण सर्व एसीच आहे या. आणि हाही पण मोठी स्पेस हा आणि आज भरलेला आहे. रविवार असल्यामुळे संपूर्ण भरलेला आहे. पण आम्ही थंच जागा अडवलं. आणि हाय पण हा मस्तपैकी एकदम भरगच्चा अगदी हा. आणि हाय पण भरलेला पूर्ण. अरे होय लय बा. सायकले बिकले दुधाचे कितले बितले ठेवलेले आहेत. हे चला तुम्ही हाय खय. खरंच लय भारी हा आणि लय स्पेस हा. अजिबात छोटा नाही हा. एकदम भरगच्चा अगदी हॉटेल आहे. रेस्टॉरंट एकदम लयच मोठा. म्हणजे नॉनव्हेज हॉटेल बघितला एवढा मोठा हॉटेल पहिल्यांदा बघितलं. तर फायनली आमचे स्टार्टर इलेले असत. आणि हा या बंजारा कबाब, हा या प्रॉन्स कोलीवाडा, हे भरलेले बोंबील आणि क्रॅब तंदुरी. तर एवढा सर्व इलेला हा बंजारा कबाब खाणार आहे का. आणि राजवीरच्या पप्पांका आजचो मान, आजचे मानाचे मानकरी आहेत आपले गेस्ट राजवीरचे पप्पा. तर त्यांच्यासाठी क्रॅप हा. आणि दीपाली तुमच्या बहिणीसाठी काय देणार तू. हे बोंबील देणार. बोंबील भरलेले बोंबील. हे रुपा घे तू बोंबील घे. राजवीर तुम्ही हे घ्या. आणि हे त्यांच्या हवाले करतोय मी प्रॉन्स कोलीवाडा. हे घ्या. मस्ती नाही. बंजारा कबाब तर एकदम सॉफ्ट आणि एवढा भारी आहे ना. खरंच म्हणजे इलास ना तर बंजारा कबाब नक्की घ्यावा. लय भारी आहे. क्रॅप कसं राजू पप्पा आणि रुपा खाता असा टेस्टी आहे ना. यांचं संपलं वाटतं बघ असं खाव. अरे बापरे यांच्या सरळल्याने सगळा संपवल्याने. प्रॉन्स कोलीवाडाचा ताट कमी झाला. आता वाट बघतो ते थाळी यांची. बोंबील पण एकदम टेस्टी आहे. एकदम भरलेलो आहे बघा. एकदम भरलेलं बोंबील पहिल्यांदाच खातो ना आपण. जबरदस्त हा आणि टेस्ट पण जबरदस्त. बोंबीला का पण टेस्ट बापरे. तर हे आता स्टार्टर जो फडशा पाडवून झालेलो हा. बच्चे कंपनीने पाडवलेला आणि आम्ही पण. आणि आता दीपालीन किती थाळीवर मागवलं. 4 थाळीवर मागवलेलं. एक पापलेट थाळी ते असणारच. हा आणि एका प्रॉन्स हव्या आणि चिकन थाली आणि मटन थाली. केल्यानंतर डिटेलमध्ये सांगतो. कारण भाकरी पण मागवल्या, नीर डोसा पण मागवलं आणि वडे पण मागवलं आणि ज्वारीचे का तांदळीचा भाकरी पण मागवलं. तर इल्यावर तुमका दाखवतो. हा क्रॅप संपलो आता. ते आवडले तुका. काय आवडला. क्रॅप आवडलो. तंदुरी क्रॅप आवडलो ते का. ह्यांचे फेवरेटच होत रोजचे. आणि हॉटेल अक्षरशः भरलेला आज. रविवार असल्यामुळे लय गर्दी आहे. सर्व भरलेला. थंय पण म्हणजे 3 सेक्शन आहेत एकूण. इंटेरियर पण जबरदस्त आहे. फायनली आता आमच्या थाळीवर इलेले आहेत. सर्व वाट बघतात का सोबत ह्या करता पुसून बिसून ठेवता. आणि हा इल्या पहिली पापलेट थाली. त्याच्यात काय आहे पापलेट हा, जवळं भात, इंद्रायणी भात आणि तांदळाची भाकरी. आणि हय तसरे, ते दीपालीसाठी खास तसरे मागवलेले आहेत. आणि हय थाळी हा मालवणी प्रॉन्स. तर सुक्को हे रस्सो हा तो सुक्को आणि घावणे आहेत त्याच्यात. आणि इंद्रायणी भात आणि तो काय हा सोलकडी आणि जोवळा जबरदस्त. आणि हे वराडी मटन थाली आहे. त्याच्यात वडे आहेत. रस्सो हा पांढरा तांबडा रस्सो हा. पांढरा तांबडा रस्सो हा. मटन ग्रेव्ही आहे आणि मटन सुक्का. आणि हय मी मागवलंय काला चिकन. तर हय काळा चिकन हा, लाल चिकन हा. आणि हय पांढरो तांबडो रस्सो हा. आणि ही काय
ही कसली तरी ग्रेव्ही आहे. चिकन खिमा असेल. हा चिकन खिमा वगैरे आहे. आणि हय ज्वारीची भाकरी आहे. तर आता हे सर्व एवढा मस्तपैकी इलेला आता आम्ही रेमटावणार आहोत. आणि त्या ह्या सर्वात भारी आहे नीर डोसा, म्हणजे आपले काय ते घावणे. तर ते एवढं सर्व इलेले घावणे पातळ अगदी काढलेले, पेपर डोशासारखे काढलेले आहेत. तर आता या सर्व मस्तपैकी इलेला हा. तर आता आम्ही ते ताव मारतो, ते रेडी आहेत. तर आता वाटणे करतो. आता प्रॉन्स जियान घावणे सरांना वाटतात. जिया कसे होते घावणे? छान होते. बिझी आहे जिया सर जेवण्यात. भावी काय खाता? भावी प्रॉन्स खाता. भावी काय खाता? भावी कसे प्रॉन्स? राजू तसले सोडायचा. हो तसले सोडते. रुपाली तर पापलेट कसा रुपा? आणि राजू पप्पा खातात इकडे मटन खातात. आणि हय मी आता उठून पडलाय एक काळा चिकन वर. काळा चिकन केवढे पीस आहेत ते चिकनचे? आणि टेस्ट पण एक नंबर. ज्वारीची भाकरी भेटली आज. ज्वारीची भाकरी आहे. आणि राईस कसलो इंद्रायणी राईस मागवला एक नंबर आहे. तांबडो पांढरो रस्सो पण आहे जरा तो पिऊचो आज. पांढरो तांबडो हे काय बोलत नाहीत आज खाण्यात मग्न. टेस्ट लागला वाटता. चिकन लय भारी आहे. काळा चिकन भावीचे तर झाला जेवण आहे सर. तर भावी जिया राजवीर हाय व्ह्यू बघतात. मोठी काच हा आणि हायसून संपूर्ण सर्व व्ह्यू दिसता. आणि तो खांदा कॉलनीचो थंयसो भोगदो हा हायवे हा थंय. आणि हाय पूर्ण पार्किंगची सुविधा. मग पार्किंगसाठी लय जागा, काही गाडीवर पार्क करू शकता. आम्ही नाही हाणला गाडी. आणि गर्दी पण भरपूर हा. हे बघा. आणि हय आता आमचा जेवण झालेला. दीपाली एकटा राहुल्याला मागे त्यानुसार शूटिंग करत राहुला, त्यामुळे त्या मागे राहुला. आणि आता राहुल्याला सर्व रेमटावता एकटाच. तसरे राहुले ते रेमटावता सर्व खाल्याने. बोला माझी भेटला ना. स्वीट बघता काय हा काय. अरे बापरे पार्टी आहे. तुमका महाग पडणारा पार्टी. काय बघतात काय ठरायला नाही. काय हवा? गुलाबजाम, कॅरेमल कस्टर्ड. हा तुम्ही खेळतच राहा, खाऊ नको. तर ही आहे तुटून पडलेले आहेत गुलाबजामवर टिगवली. त्या गुलाबजाम का जाम केल्याने. हे काय गरम हा की काय भावी? गरमा गरम गुलाबजाम त्याने काय ह्याच्या कढईसून काढून दिल्या की काय? पार्टी आता बाबा लय मोठी झाली हा यांची पार्टी. खरंच लय भारी हॉटेल हा. आणि गर्दी तर बाबा लय गर्दी. सबस्क्रायबर पण भेटले पनवेल का? माझी आई तर तुमचं बघत असते चॅनल. हो सांगत होते. आता कुठलं गाव तुमचं? कोणतं गाव? गाव सोलापूर. तरी मालवणी कळते? कळते ना भाषा? हा हा. आणि मला तर आई दाखवत असते. हो तुमचं जे फूड तुम्ही दाखवत असता. हा हा सी फूडचं जास्त असतात आमचे. तिला असं बनवायला आवडतं. ओके ओके. सोलापूरचे पण असून आणि आमचे खरंच खूप भारी वाटलं तुम्हाला भेटून. असेच बघा आमचे व्हिडिओ. ओके थँक्यू मित्रा. चला आता उठूचो श्लोक म्हणा आता. काय हा एका उशिओ बिशिओ भेटले आणि आता रेमटावले ते झोपतील हयत. का बघ काय झोपता. आल्यांदा अंगावर इला वाटतं यांच्या. गुलाबजाम अंगार इले काय ते तसरे अंगार इले. तर आता आम्ही निघालो मस्तपैकी रेमटाव.
आणि हे आता वाटेक लागली आहेत. तर म्हणजे फायनली आम्ही आता घरा घेऊन पोहोचलो. वाजले 6. थोडा स्टेशन का काम होता त्या करून आम्ही इलो आता. पण पनवेल वरसून हाय येऊचा थोडा लांबच झाला आमका. आणि आता आम्ही आमचं रिव्ह्यू देतो स्वीट फॅमिलीचो. तर आम्ही 4 थाळीओ घेतलं होतं आणि 4 स्टार्टर घेतलं होतं. तर स्टार्टर का 10 पैकी 10 मार्क. स्टार्टर सर्वात भारी होते कारण आम्ही चिकन बंजारा घेतलं होतं 1 नंबर. जर मी सांगेन तुमका कधी गेला असतं चिकन बंजारा महाराष्ट्र लंच होम का नक्कीच घेवा. आणि दुसरं म्हणजे बोंबील भरलेले बोंबील होते ते पण एकदम ऑसम होते. आणि तिसरं काय होतं खेकडा तंदुरी होती ते पण भारी होते. आणि प्रॉन्स कोली वडा हा पण भारी होता. म्हणजे 10 पैकी 10 मार्क स्टार्टर का त्यांच्या. आणि दुसरं म्हणजे थाळी का 10 पैकी 9 मार्क देव. आणि त्याचा अँबियन्स आणि स्पेस 10 पैकी 10. स्वच्छता एकदम नीट का एकदम. म्हणजे त्याचं स्टाफ असू देत त्याची स्वच्छता टेबल बसूचे टेबल बिबल एकदम भारी. ते का 10 पैकी 10. की ह्या सांगेन पनवेल किंवा नवी मुंबई खय असाल तर महाराष्ट्र लंच होम का नक्की एकदा जाऊन बघा. खरंच भारी. आणि जाऊन इल्यानंतर आमच्या व्हिडिओ का कमेंट करा. तिकडची सर्व्हिस कशी होती ते नक्की आमका कळवा. तर हा व्हिडिओचा आम्ही एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. महाराष्ट्र लंच होम आपलाच असा. येवा कोकण आपलाच असा. बाय. जय महाराष्ट्र.